बटाटा हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो आणि वेगवेगळे बटाट्याचे पदार्थ आपण नेहमीच करत असतो. पण आज मी तुम्हाला बटाट्याचा एक वेगळा आणि सोपा पदार्थ दाखवणार आहे. आपण करणार आहोत बटाट्याचं भरीत. बटाट्याचं भरीत करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला बटाटे भाजून घ्यायचे. हे मी मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतलेले आहेत. आता ह्याला सुरीने आपण असे कट देऊया आणि त्यानंतर आपण त्याला सगळ्या बाजूनी बटाट्यांना तेल लावून घेतलेलं आहे. इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. हा बिडाचा तवा आहे. तुम्ही लोखंडाचा तवा सुद्धा घेऊ शकता किंवा डायरेक्ट गॅसवर जाळी ठेवून सुद्धा हे बटाटे भाजून घेऊ शकता. आता ह्याच्यावर एखादं झाकण म्हणून एक कुठलंही भांडं असं उपडं घालायचं आणि 5 ते 7 मिनिटांनंतर आपण हे बघायचे. 5 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून पाहूया. आता ही बटाटे आपण उलटूया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घेऊया. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. आता पुन्हा एकदा आपण हे उघडून बघूया. बटाटे शिजले आहेत की नाही ते आपण एकदा पाहूया. हे बघा, ह्याच्यात सुरी पूर्णपणे गेलेली आहे. बटाटे शिजलेले आहेत. बटाटे पटकन थंड व्हावेत ह्यासाठी आपण ते 2 तुकड्यात कापून घेऊया. हे बटाटे थंड झालेले आहेत. बघू शकता ह्याचं साल अगदी सहज निघतंय. म्हणजे हे आतून सुद्धा छान शिजलेले आहेत. अशा प्रकारे हे सगळे बटाटे सोलून घेऊया. आता फोडणीची तयारी करूया. साधारण 3 टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात 1 टीस्पून मोहरी घालूया. आता इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्या मी मिक्सरला थोडेसे जाडसर वाटून घेतले. एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 1 टीस्पून जिरे आणि पाव टीस्पून हिंग. आता मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. सगळं छान मिक्स करूया. आता इथे अर्धा टीस्पून हळद घालायची आहे. चव बॅलन्स होण्यासाठी 1 टीस्पून साखर आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपण घालूया कोथिंबीर आणि साधारणतः अर्धा कप एवढं भाजलेल्या दाण्याचं कूट. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचे. आता आपण ह्याच्यात हे जे भाजलेले बटाटे आहेत ते कुस्करून घालायचे आहेत. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त अशी वरून भरपूर कोथिंबीर घालून घेऊया. पुन्हा एकदा हे मिक्स करायचे छान आणि गॅस बंद करायचं. अशा प्रकारे बटाट्याचं भरीत तयार आहे. आता काय करायचं आहे, ह्याचे 2 भाग करायचे. एकात मी दही घालणार आहे आणि दुसऱ्यात लिंबाचा रस. भरीत पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यात दही घालायचे. आता इथे साधारण मी अर्धा कप एवढं दही घालते आहे. छान आता हे मिक्स करून घेऊया. आता जे उरलेलं अर्धं भरीत आपण ठेवलं होतं ते सुद्धा एका बोलमध्ये काढून घेऊया. ह्यात आपण आता एक साधारण अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेऊया. व्यवस्थित मिक्स करूया. जेव्हा कधी प्रश्न पडत असेल की आज काय बनवायचं, त्यावेळेस जर बटाटे आधी भाजून ठेवलेले असतील तर 5 मिनिटात ही रेसिपी तयार होते. मग तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा जेवणासाठी सुद्धा करू शकता. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, कशाही बरोबर ही रेसिपी अगदी उत्तम लागते. तर नक्की करून पहा. कशी झाली ते आम्हाला कळवा सुद्धा. आणि अशा छान छान झटपट रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.